नमस्कार माझ्या प्रिय प्रेमळ स्वामी भक्तांनो स्वामी भक्तांनो तुमच्या आयुष्यामध्ये अडचण आहे का तुमच्या पण आयुष्यामध्ये पैसा टिकत नाही का तुमच्या आयुष्यामध्ये जसा पैसा येतो तसाच पैसा चालल्या पण जातो का तुमच्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या अडचणीवर तुम्ही मात करत आहात का तुमच्या आयुष्यातील अडचणी खूप मोठ्याल्या झाल्या का तुमच्या आयुष्यामध्ये पैसा टिकत नाही का पैशाच्या अडचणीवर खूप मोठी मात या ठिकाणी तुम्ही करत असाल जर तुमच्या आयुष्यामध्ये पैसा टिकत नसेल तुमच्या आयुष्यामध्ये पैसा येत नसेल तर हा मंत्र खास तुमच्यासाठी आहे या मंत्राचा जप जर तुम्ही पूर्णपणे ऐकला या मंत्राचा स्रवण जर तुम्ही पूर्णपणे केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल घडून येणार तुम्ही फक्त या मंत्राचा जप पूर्णपणे करा या मंत्राचा जप तुम्ही ऐकल्याने तुमच्या आयुष्यामध्ये पैशाची अडचण दूर होईल आणखीन कोणतीही अडचण असेल तुमचे तुमच्या आयुष्यामध्ये ती पण या ठिकाणी पूर्णपणे नष्ट होऊन तुमच्या आयुष्यामध्ये पैसा यायला सुरुवात होईल जर तुमच्या आयुष्यामध्ये पैसा येत नसेल पैसे टिकत नसेल पैशाच्या अनेक अडचणी असतील आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला असा एक मंत्र मिळावा जो मंत्र आपण ऐकून आपली ती पैशाची अडचण दूर झाली पाहिजे तर तुम्ही योग्य मंत्राकडे या ठिकाणी आलेला आहात हा मंत्र जर तुम्ही पूर्णपणे ऐकला या मंत्राचा श्रवण जर तुम्ही पूर्णपणे केला तर तुम्हाला आज दिवसभर दुसरा मंत्र ऐकायची गरज नाही गरज नाही तर नाही पण तुम्हाला पैशाची अडचण या ठिकाणी कायमची दूर होणार तुमची अडचण एक दिवसाची एक महिन्याची दूर नाही तर कायमचे दूर होणार आहे हा मंत्र जर तुम्ही पुरेपूर ऐकला या मंत्राचा जर श्रवण तुम्ही पूर्णपणे केला तर तुमच्या आयुष्यामध्ये या ठिकाणी तुमचा कोणी मात करू शकत नाही तुम्ही श्रीमंत झाल्याशिवाय तुम्हाला कोणी रोखू शकत नाही फक्त तुम्हाला करायचं आहे तर या मंत्राचा पूर्णपणे जप ऐकणं जर तुम्ही या मंत्राचा जप पूर्णपणे ऐकला तर तुमच्या आयुष्यामध्ये पैशाच्या अडचणीवर पूर्णपणे मात होऊन तुमचं आयुष्य या ठिकाणी सुख समृद्धी आणि समाधानी या ठिकाणी हो होऊन जाईल जर तुम्हाला पण तुमच्या आयुष्यामध्ये पैशाची अडचण खूप टोचत असेल पैशाच्या अडचणीने तुम्ही खूप व्याकुळलेला असाल तर या मंत्राचा जप तुम्ही पूर्णपणे ऐका या मंत्राचा जप तुम्ही तुमच्या घरामध्ये जर पूर्णपणे ऐकला तर तुमच्या आयुष्यामध्ये पैशाची अडचण या ठिकाणी दूर होईल हा मंत्र तुमच्या आयुष्यामध्ये सुखी समृद्धी आणि समाधान या ठिकाणी घेऊन येईल या मंत्राचा जप जर तुम्ही पूर्णपणे ऐकला पूर्णपणे श्रवण केला तर तुमच्या आयुष्यामध्ये कधीही पैशा तुम्हाला अडचणी या ठिकाणी भासणार नाही तुमच्या आयुष्यातील अडचणीवर मात होऊन तुमचं आयुष्य पूर्णपणे श्रीमंतीचं आयुष्य होईल तुम्हाला करायचं आहे तर तो हा मंत्र पूर्णपणे ऐकणं हा मंत्र जो भक्तपूर्णपणे ऐकणार त्याच्या आयुष्यामध्ये बदल घडून येणार जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये श्रीमंती आणायची असेल जर तुम्हाला गरिबाचे दिवसं खूप टोचत असेल तुमची खूप तंगी चाललेली असेल तुम्हाला मेहनत करूनही फळ मिळत नसेल तुमच्या आयुष्यामध्ये सदैव अडचणीचा सामना तुम्हाला करावा लागत असेल तर हा मंत्र तुमच्यासाठी आहे या मंत्राचा जप तुम्ही पूर्णपणे ऐका या मंत्राचा जप तुम्ही पूर्णपणे करा मग बघा चमत्कार कसा होतो मग बघा तुमचं आयुष्य कसं बदलतं तुमच्या आयुष्यामध्ये बदल कसा घडून येतो जर तुम्हाला खरंच तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडून आणायचा असेल तुमचं आयुष्य बदलायचं असेल तुमच्या आयुष्यामध्ये जर तुम्हाला या गोष्टीची मात करायची असेल तर हा मंत्र तुमच्यासाठी आहे या मंत्राचा जप तुम्ही पूर्णपणे ऐका या मंत्राचा जप तुम्ही पूर्णपणे करा या मंत्राचं श्रवण तुम्ही करा तर चला चालू करू तो मंत्र करूया तुमची गरिबी दूर करूया तुमची साडेसाती दूर तर चला चालू करू तो मंत्र पण तर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेला असाल तर लगेच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका कमेंटमध्ये स्वामी समर्थ नाव टाईप करायला विसरू नका तुम्हाला स्वामींची शपथ आहे मंत्र पूर्णपणे ऐका ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखंड अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्ड धनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्ड धनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धन प्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धन प्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धन प्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखंड अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखंड अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखंड अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय प्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय प्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः श्री स्वामी अखंड धन प्राप्ताय नमः ॐ नमो श्री श्रीस्वामी समर्थाय प्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखंड धन प्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी स्वामीसमर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री श्रीस्वामी समरथाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय प्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय प्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः नमो श्रीस्वामी समरथाय प्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय प्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः नमो श्री स्वामी समर्थाय अखंड धन प्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखंड धन प्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखंड धन प्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय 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 अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय प्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय प्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः नमो श्री स्वामी समर्थाय अखंड धन प्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखंड धन प्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखंड धन प्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी स्वामीसमर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री श्रीस्वामी समरथाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय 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 अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्रीस्वामी समरथाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखंड अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी श्रीस्वामी समरथाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय अखण्ड धनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय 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 नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी अखंड धन प्राप्ताय नम ओम नमो श्री स्वामी अखंड धन प्राप्ताय नम ओम नमो श्री स्वामी समर्थाय अखंड धन प्राप्ताय नम ओम नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ओ नमो श्री स्वामी समर्थाय समरथाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखंड अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय अखण्ड धनप्राप्ताय नमः नमो श्री स्वामी समर्थाय अखंड धन प्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखंड धन प्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखंड धन प्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी स्वामीसमरथाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री श्रीस्वामी समरथाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय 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 अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अखंड अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्ड धनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्ड धनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय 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 नमः ॐ नमो श्री श्रीस्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः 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 ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः श्री स्वामी समर्थाय श्रीस्वामीसमर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्ड धनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्ड धनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी स्वामीसमर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी श्रीस्वामीसमर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ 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 नमो श्री स्वामी समरथाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डनप्राप्ताय नमः ॐ नमो स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ओ नमो स्वामी समर्थाय अखंड अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखंड अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्ड धनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय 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 नमः ॐ नमो श्री श्रीस्वामी समरथाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय अखण्डधनप्राप्ताय नमः ॐ ॐ नमो श्री सुमी समर्थाय अखंड धन प्राप्ताय नमः ॐ नमो श्री सुमी समर्थाय अखंड धन प्राप्ताय नमः ॐ नमो श्री सुमी समर्थाय अखंड धन प्राप्ताय नमः